नमस्कार विद्यार्थी मित्रों हो, आजच्या इंटिग्रेशनच्या लेक्चर मध्ये आपण कॉम्पोजिट फंक्शन ऑफ इंटिग्रेशन वरते काही नवीन एग्जांपल्स बघणार आहोत। कॉम्पोजिट फंक्शन ऑफ इंटिग्रेशन हा पॉइंट इंटिग्रेशन मधला मोठा पॉइंट असल्यामुळे आज आपण आणखी त्याच्यावरती काही एग्जांपल्स बघणार आहोत। कालच्या लेक्चर मध्ये आपण इंटिग्रेशन ऑफ ट्रिग्नोमेट्रिक फंक्शन पाहिलं होतं, त्याच्यामध्ये टॅन एक्स, सेक एक्स, कोसेक एक्स आणि कॉट एक्सचे इंटिग्रेशन आपण फाइंड केले होते आणि ते इंटिग्रेशनचे फॉर्म्युले स्टँडर्ड फॉर्म्युले आहेत, ते आपल्याला पुढे एक्झाम्पलमध्ये सुद्धा यूज करावे लागतात, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी। तर विद्यार्थी मित्रो, आजच्या लेक्चरमधलं सगळ्यात पहिले एक्झाम्पल आहे हे की इंटिग्रेशन ऑफ वन अपॉन एक्स प्लस अंडर रूट एक्स डी एक्स, बरोबर। तर हे एक्झाम्पल मी आता सोडवतोय। तर आपण सर्वांना माहितच आहे की सगळ्यात पहिली स्टेप काय, लेट आय इज इक्वल टू राईट डाऊन द गिवन एक्झाम्पल। सर्वात प्रथम इंटिग्रेशनच्या कोणत्याही एक्झाम्पलला आय असाईन करणे बंधनकारक आहे, आय असाईन करायचा, ठीक आहे। मग इथे मी काय केलं की आय इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ वन अपॉन एक्स प्लस अंडर रूट एक्स डी एक्स, बरोबर। त्याच्यानंतर मी तर काय करतोय, एक्सची फोड करतोय किंवा एक्स ह्या फॉर्मॅटमध्ये लिहितोय। जर विद्यार्थी मित्रो, मी एक्स इज इक्वल टू रूट एक्स इंटू रूट एक्स असं लिहू शकतोय का? फोर इज इक्वल टू अंडर रूट फोर इंटू अंडर रूट फोर असं आपण लिहू शकतो का? लिहू शकतो, कारण का फोर इज इक्वल टू अंडर रूट फोर इंटू अंडर रूट फोर म्हणजे टू, म्हणजे टू इंटू टू, सो टू इंटू टू म्हणजे फोर ना। सो मी एक्सचे इथं काय कसं लिहिलं, रूट एक्स इंटू रूट एक्स प्लस रूट एक्स। आता इथं दोन रूट एक्स आहेत आणि इथं एकच आहे, बरोबर। तर मी काय करतोय, डिनॉमिनेटरमध्ये रूट एक्स एक काय करतोय, कॉमन बाहेर काढतोय। सो इथं माझा काय राहिला, फक्त एकच रूट एक्स राहिला आणि इथं एक रूट एक्स बाहेर गेल्यामुळं वन राहिला, बरोबर। सो आय एम गेटिंग न्यू एक्झाम्पल लाईक दिस, इंटिग्रेशन ऑफ वन अपॉन रूट एक्स इन ब्रॅकेट रूट एक्स प्लस वन डी एक्स, बरोबर। आता इथं विद्यार्थी मित्र, तुम्हाला हे माहीत आहेच की ज्यावेळी एखादं फंक्शन आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह एक्झाम्पलमध्ये दिलेलं असतं त्यावेळी आपण सबस्टिट्यूशन मेथड यूज करतो, बरोबर। म्हणून मी इथं काय केलं की पुट रूट एक्स प्लस वन इज इक्वल टू टी, रूट एक्स प्लस वन इज इक्वल टू टी। हे बघा, इथं फक्त रूट एक्स घ्यायचं नाही, रूट एक्स प्लस वन टोटल टर्म घेऊया, कारण का रूट एक्सचं डेरिव्हेटिव्ह तर वन अपॉन टू रूट एक्स आणि वनचं झिरो जातं ना डेरिव्हेटिव्ह, म्हणून आपण काय करतोय, रूट एक्स प्लस वन इज इक्वल टू टी घेतोय। देअर फोर वन अपॉन टू रूट एक्स इज इक्वल टू डी टी बाय डी एक्स। इथं आणखी एक मेथड आहे, ती म्हणजे तुम्ही इथं टू आधी ॲडजस्ट करू शकता, मी इथं तसं केलेलं नाही। जर तुम्हाला ते सोपं वाटत असेल तर तुम्ही इथं काय करा, आधी टू ॲडजस्ट करा आणि मग हे सबस्टिट्यूशन करा। मग इथं तुमचं आत्ता सध्या इथं काय आलं की वन अपॉन रूट एक्स डेरिव्हेटिव्ह काय आहे, वन अपॉन टू रूट एक्स। सो वन अपॉन टू रूट एक्स इज इक्वल टू डी टी बाय डी एक्स। मी आधी सांगितलं होतं की सबस्टिट्यूशन मेथडमध्ये ही स्टेप कधीही एकटी येत नाही, याच्या नेक्स्ट स्टेपला दोन्ही साईडचं डेरिव्हेटिव्ह येतच घ्यायचंच असतं। मग एक्झाम्पलमध्ये फक्त वन अपॉन रूट एक्स डी एक्स आहे, मी तर टूची ॲडजस्टमेंट केलेली नाही, पण म्हणून मी इथं काय करतो, हा टू इथला टू जो आहे तो राईट हँड साईडला ट्रान्सफर करतो आणि इथला डी एक्स लेफ्ट हँड साईडला ट्रान्सफर करतो। सो दिस स्टेप्स गिव्ज मी द रिलेशन बिटवीन डी एक्स अँड डी टी, बरोबर। एक्झाम्पल माझं रूट एक्स प्लस वन इज इक्वल टू टी, म्हणजे एक्स मधून टी मध्ये जाते, म्हणून मला इथे डी एक्सच्या ऐवजी डी टी पाहिजे, तो पण मला मिळाला। तर बघा एक्झाम्पल माझं कसं होतंय, वन अपॉन रूट एक्स डी एक्स, बघा वन अपॉन रूट एक्स डी एक्सच्या ऐवजी माझा इथं काय आला, टू डी टी आला, बरोबर। म्हणून मी तर काय केलं, डी एक्सच्या ऐवजी टू डी टी लिहिला, रूट एक्स पण गेला आणि रूट एक्स प्लस वन इज इक्वल टू टी आहे, म्हणून वन अपॉन रूट एक्स प्लस वन म्हणजेच वन अपॉन इथं काय मला मिळाला, टी मिळाला। नाव वी ऑल नो त्यात जर कॉन्स्टंट असेल इंटिग्रेशनमध्ये तर तो इंटिग्रेशन साईनच्या आपण बाहेर लिहितो, म्हणून हा इथला जो टू होता तो मी ते इंटिग्रेशन साईनच्या बाहेर लिहिला। लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह असतं वन अपॉन एक्स, देअरफॉर वन अपॉन एक्सचं इंटिग्रेशन असतं लॉग एक्स। सिमिलरली वन अपॉन टीचं इंटिग्रेशन काय लिहितं, लॉग टी। सो आय एम गेटिंग फायनल अन्सर लाईक दिस की रिसबस्टिट्यूट करतो, आधी टीच्या ऐवजी मी काय केलं, अंडर रूट एक्स प्लस वन, जरा इथं रूट एक्सपर्यंतच आहे। सो टी इज इक्वल टू मी रूट एक्स प्लस वन सबस्टिट्यूट केल्यानंतर, रिसबस्टिट्यूट केल्यानंतर आय एम गेटिंग द फायनल आन्सर लाईक दिस, आय इज इक्वल टू टू इंटू लॉग ऑफ रूट एक्स प्लस वन प्लस सी। अशा पद्धतीचं हे एक्झाम्पलसुद्धा बऱ्यापैकी सोपं होतं। नाव द नेक्स्ट एक्झाम्पल इज इंटिग्रेशन ऑफ वन अपॉन वन प्लस ई रेस टू मायनस एक्स डी एक्स। नाव इन फर्स्ट स्टेप अगेन, लेट आय इज इक्वल टू वन अपॉन वन प्लस ई रेस टू मायनस एक्स डी एक्स। इंटिग्रेशनच्या एक्झाम्पलला सर्वात आधी आपण काय करतोय, आय असाईन करतोय। बघा आता ई रेस टू मायनस एक्स म्हणजे ई रेस टू एक्सचा रेसिप्रोकल आहे ना,
म्हणून मी नेक्स्ट स्टेपला काय करतोय की 1 अपॉन ई रेस टू एक्स लिहितोय. ठीक आहे, सो नाव ॲट द नेक्स्ट स्टेप डू द क्रॉस मल्टिप्लिकेशन. आय एम डुईंग द क्रॉस मल्टिप्लिकेशन ओवर इयर. ई रेस टू एक्स नाही तर 1 मल्टिप्लाय केलं ई रेस टू एक्स प्लस क्रॉस मल्टिप्लिकेशन करताना ए 1 डिनॉमिनेटरमध्ये काही नाही म्हणजे इथं 1 असतो. सो 1 इंटू 1 1 आणि ई रेस टू एक्स इंटू 1 इथं काय आला ई रेस टू एक्स आला. बरोबर, सो डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर म्हणजे न्यूमरेटर. सो हा ई रेस टू एक्स वरती गेला. बरोबर, म्हणजे ई रेस टू एक्स न्यूमरेटरमध्ये आला. सो नाव आय एम गेटिंग एक्झाम्पल लाईक दिस ई रेस टू एक्स अपॉन ई रेस टू एक्स प्लस 1 डी एक्स. नाव हिअर ऑल्सो हे फंक्शन आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह इथं आहे. का तर जे डेरिव्हेटिव्ह असतं ते बरोबर डी एक्सच्या फ्रंट साईडला असतं, ते कधीही डिनॉमिनेटरमध्ये नसतं. म्हणून मी काय करतोय की ई रेस टू एक्स प्लस 1 इज इक्वल टू टी पुट करतोय. नाव ही स्टेप पुन्हा एकदा सांगतो की कधीसुद्धा एक टी येत नाही, त्याच्या नेक्स्ट स्टेपला दोन्ही साईडचं त्याचं डेरिव्हेटिव्ह येतच. सो ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह आलं तर ई रेस टू एक्स हा माझा एक्स आहे समजून घ्या. ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह असतं ई रेस टू एक्स प्लस 1 डेरिव्हेटिव्ह 0 डीचं डेरिव्हेटिव्ह डी टी बाय डी एक्स. आता हा डी एक्स लेफ्ट हँड साईडला घ्या. सो ई रेस टू एक्स डी एक्स हा जो ई रेस टू एक्स डी एक्स त्याच्याऐवजी तर काय आलं डी टी आलं. सो आय एम गेटिंग डी टी ओवर हिअर अँड टी ओवर हिअर टी टी डिनॉमिनेटरमध्ये. सो वन सेकंड आय एम गेटिंग द एक्झाम्पल लाईक दिस इंटिग्रेशन ऑफ 1 अपॉन टी डी टी. सो लॉग एक्सचं डेरिव्हेटिव्ह असतं 1 अपॉन एक्स, देअरफोर 1 अपॉन एक्सचं इंटिग्रेशन असतं लॉग एक्स. सो सिमिलरली 1 अपॉन टीचं इंटिग्रेशन आलं लॉग टी. सो नाव रिसब्स्टिट्यूट टी इक्वल टू ई रेस टू एक्स प्लस 1. ई रेस टू एक्स प्लस 1 मी टीच्या ऐवजी लिहिल्यानंतर मला फायनल आन्सर काय मिळालं, आय इज इक्वल टू लॉग ऑफ ई रेस टू एक्स प्लस 1 प्लस सी. ठीक आहे, नाव द नेक्स्ट एक्झाम्पल इज लिटल बिट ट्रिकी. दॅट इज ई रेस टू एक्स इन ब्रॅकेट 1 प्लस एक्स डिवायडेड बाय कॉस ऑफ एक्स इन टू ई रेस टू एक्स डी एक्स. राईट, नाव नेक्स्ट एक्झाम्पल इज लाईक दिस. नेक्स्ट एक्झाम्पल त्यांनी अशा पद्धतीने दिलेलं आहे. तर नेक्स्ट एक्झाम्पल जर तुम्ही केअरफुली ऑब्झर्व केलं, नेक्स्ट एक्झाम्पल जर आपण सर्वांनी केअरफुली ऑब्झर्व केलं तर फंक्शन कोणतं आणि त्याचं डिनॉमिनेटर कोणतं हे लवकर लक्षात येत नाही. बरोबर, तर डिनॉमिनेटरमध्ये जो कॉस ऑफ एक्स इंटू ई रेस टू एक्स दिलेला आहे तर कॉसच्या पुढे जी टर्म आहे एक्स इंटू ई रेस टू एक्स त्याचं डेरिव्हेटिव्ह घेऊया. बरोबर, त्याचं डेरिव्हेटिव्ह. तर ह्या एक्झाम्पलमध्ये मी तुम्हाला ट्रिक सांगतो की ह्या एक्झाम्पलमध्ये इथं लक्षातच ठेवावं लागते. आपल्याला इथं काय करावं लागते, ही स्टेप लक्षातच ठेवायची की आपल्याला एक्स इंटू ई रेस टू एक्सच्या ऐवजी टी पुट करायचे. बर, आता प्रश्न असा आहे की एक्स इंटू ई रेस टू एक्सच्या ऐवजी टी पुट केल्यावर एक्झाम्पल का सॉल्व्ह होते आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह नक्की आहे कुठं. तर बघा, एक्स इंटू ई रेस टू एक्स इक्वल टू टी पुट केलं. ठीक आहे, मग याच्या दोन नेक्स्ट स्टेपला काय येणार, दोन्ही साईडचं डेरिव्हेटिव्ह. ज्यावेळी डेरिव्हेटिव्हमध्ये मल्टिप्लिकेशन असतं देतात, ज्यावेळी डेरिव्हेटिव्हमध्ये मल्टिप्लिकेशन देतात त्यावेळी आपण प्रोडक्ट रूल यूज करतो. आपल्या सर्वांना माहीत असेलच डेरिव्हेटिव्ह जो बेसिक शिकत असताना आम्ही सांगितलं होतं की ज्यावेळी दोन टर्मचं मल्टिप्लिकेशन असतं त्यावेळी डेरिव्हेटिव्ह कसं येतं, पहिली टर्म कॉन्स्टंट ठेवून दुसऱ्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह प्लस दुसरी टर्म कॉन्स्टंट ठेवून पहिल्या टर्मचं डेरिव्हेटिव्ह. मी तर एक्स कॉन्स्टंट ठेवून ई रेस टू एक्सचं डेरिव्हेटिव्ह आलं ई रेस टू एक्स प्लस ई रेस टू एक्स कॉन्स्टंट ठेवून एक्सचं डेरिव्हेटिव्ह आलं 1 इज इक्वल टू टीचं डेरिव्हेटिव्ह आलं डी टी अपॉन डी एक्स. बघा, आता ह्या दोघातून ई रेस टू एक्स इथं पण आहे इथं पण आहे. सो ई रेस टू एक्स कॉमन मी बाहेर काढला बाहेर लिहिला. सो ई रेस टू एक्स इन ब्रॅकेट एक्स प्लस 1 आणि हा डी एक्स काय करतो मी लेफ्ट हँड साईडला लिहितो. सो ई रेस टू एक्स इन ब्रॅकेट एक्स प्लस 1 डी एक्स आहे का बघा बरं एक्झाम्पलमध्ये आहे. म्हणजे याचं डेरिव्हेटिव्ह आपल्याला इथं न्युमरेटरमध्ये दिलेलं आहे, फक्त ई रेस टू एक्स त्यांनी कॉमन बाहेर काढून लिहिलं असल्यामुळे लवकर समजत नाही. हे एक्झाम्पल अशा पद्धतीनं लक्षात ठेवायचंच आहे. मॅथमॅटिक्स ही अपवादांचा सब्जेक्ट आहे. प्रत्येक एक्झाम्पलला ट्रिक वेगळी, त्यामुळे ह्याला एकच ॲन्सर आहे ते म्हणजे प्रॅक्टिस. बरोबर, काही काही एक्झाम्पलमध्ये आपल्याला सबस्टिट्यूशन मेथड यूज करायचं आहे हे लवकर लक्षातच येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मॅथमॅटिक्स का अवघड जातं, कारण का त्याच्या क्वेश्चनमध्ये कधीसुद्धा मेन्शन केलेलं नसतं मॅथमॅटिक्समध्ये की हा कोणत्या टाईपचा क्वेश्चन आहे. सबस्टिट्यूशन मेथडच्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला स्वतःहून ओळखावं लागतं की हे सबस्टिट्यूशन मेथडचं एक्झाम्पल आहे. आता आपण आपल्या काय करूया, नेक्स्ट स्टेपला येऊया. सो इथं मी काय केलं, ई रेस टू एक्स इन ब्रॅकेट एक्स प्लस 1 डी एक्सच्या ऐवजी मी इथं लिहिला डी टी. इथं आला माझा डी टी. सो 1 अपॉन कॉस इंटू इथं काय मी पुट केलं होतं टी. बघा, ह्या माझ्या सगळ्या ज्या स्टेप्स आहेत त्या सबस्टिट्यूशनच्या आहेत. सो 1 अपॉन कॉस टी इंटू डी टी. जरा हँड रायटिंग माझं समजून घ्या. ठीक आहे, PDF केल्यानंतर हँड रायटिंग जरासं खराबच दिसतंय माझं. ठीक आहे, सो 1 अपॉन कॉस टी इज इक्वल टू सेक टी. ट्रिग्नॉमेट्रीमध्ये आपल्याला माहितीच आहे की 1 अपॉन कॉस टी म्हणजे काय असतो, सेक टी. बरोबर, सो आय एम गेटिंग आय इज इक्वल टू इंटिग्रेशन ऑफ सेक टी डी टी. इथं
अनावधानाने इंटिग्रेशनचा सिम्बॉल काढायचा राहिलेला आहे, अनावधानाने इथे इंटिग्रेशनचा सिम्बॉल काढायचा राहिलेला आहे, ते तेवढं तुम्ही नोट्समध्ये व्यवस्थित ड्रॉ करा, काढा, ठीक आहे. सो नाव इंटिग्रेशन ऑफ सेक्टी, मागच्याच लेक्चरमध्ये आपण इंटिग्रेशन ऑफ सेक्टी फाईंड केलं होतं. काय असतं इंटिग्रेशन ऑफ सेक्टी? लॉग ऑफ सेक्टी प्लस टॅन टी, किंवा सेक एक्स इंटिग्रेशन काय असतं? लॉग ऑफ सेक एक्स प्लस टॅन एक्स. सो सिमिलरली आय एम गेटिंग इंटिग्रेशन ऑफ सेक्टी इज इक्वल टू लॉग ऑफ सेक्टी प्लस टॅन टी प्लस सी. आता जर माझा कॉलेजमध्ये क्लास चालू असता तर मी जवळपास एक 10 ते 12 विद्यार्थ्यांना हा फॉर्म्युला उभा करून विचारलं असतं, हे तुम्हाला सर्वांना माहितच आहे. सो फॉर्म्युले मेमोराईज करा, ठीक आहे. नाव टीच्याऐवजी रिसबस्टिट्यूट केल्यानंतर आपल्याला टी इज इक्वल टू एक्स इंटू इरेस्टिक हे रिसबस्टिट्यूट केल्यानंतर मला हे काय मिळालं, फायनल आन्सर मिळालं. जरासं माझं हँड रायटिंग समजून घेणे, ठीक आहे. हस्ताक्षर स्पर्धेत तसंही माझा नंबर आला होताच, ठीक आहे. नाव इंटिग्रेशन ऑफ साईन ऑफ इन ब्रॅकेट एक्स प्लस ए डिवायडेड बाय कॉस ऑफ एक्स मायनस बी, ठीक आहे. नाव नेक्स्ट एक्झाम्पल इज साईन ऑफ एक्स प्लस ए डिवायडेड बाय कॉस ऑफ एक्स मायनस बी. नाव ॲज आय सेड अर्लियर, मॅथमॅटिक्स इज ऑल अबाउट द ॲडजस्टमेंट्स. इंटिग्रेशनमध्ये इंटिग्रेशन अवघड नाही आहे, पण इंटिग्रेशनचे एक्झाम्पल सॉल्व्ह करण्यासाठी ज्या ज्या ॲडजस्टमेंट कराव्या लागतात त्या पटकन लक्षात येणं गरजेचं आहे. जसं की ह्या एक्झाम्पलमध्ये एक्स प्लस ए डिवाइड बाय कॉस ऑफ एक्स मायनस बी, ठीक आहे. तर एक्स सोडणी तर ए आणि बी आलं तर एक लक्षात ठेवायचं, ए आणि बी स्मॉल आहेत किंवा कॅपिटल असू देत, ते कॉन्स्टंट असतात. म्हणजे ए आणि बी तर कॉन्स्टंट आहेत, मला आहे तर एक्स मायनस बी. सो न्युमरेटरमध्ये सुद्धा मला एक्स मायनस बी हवा आहे, म्हणून मी काय केलं की बीची ॲडजस्टमेंट केली. बघा, ह्या एक्स नंतर इथं मी मायनस बी केला, ठीक आहे. प्लस ए, मग इथं जर मी मायनस बी लिहित असेल तर मला ॲडजस्टमेंट करण्यासाठी कुठेतरी प्लस बी लिहायला पाहिजे, म्हणून मी पुढं प्लस बी लिहिला. सो आय एम गेटिंग साईन ऑफ एक्स मायनस बी इन वन ब्रॅकेट, ए प्लस बी इन सेकंड ब्रॅकेट. नाव ॲज वी नो साईन ऑफ ए प्लस बी इज इक्वल टू साईन ए कॉस बी प्लस कॉस ए साईन बी, राईट. सो आय एम युझिंग, आय एम गोइंग टू यूज दिस फॉर्म्युला. सो आय एम गेटिंग साईन ए कॉस बी, बघा ह्याला आपण ए म्हणूया, ह्याला आपण बी म्हणूया. सो आय एम गेटिंग साईन ए कॉस बी प्लस कॉस ए इन टू साईन बी, राईट. बरोबर, मग आता आपण काय करूया, हा कॉस ऑफ एक्स मायनस बी एक ह्या साईडला लेफ्ट हँड साईडला देऊ आणि राईट हँड साईडला देऊया, कारण का इथं मध्ये प्लस आहे. प्लस आहे म्हणजे कॉस काय होणार, डिवाईड होणार सेपरेट सेपरेट. बरोबर, सर मी काय करतो, कॉस सेपरेट सेपरेट डिवाईड केलेला आहे. आता एक कॉस इकडे आला आणि एक कॉस इकडे आला, बरोबर. तर बघा, इथं एक्स मायनस बी, इथं एक्स मायनस बी, म्हणून फक्त इथं साईन आणि कॉस ह्यांचं आपण ऑपरेशन करू शकतो, मॅथमॅटिकल ऑपरेशन परफॉर्म होऊ शकतो. इथं कॉस ऑफ ए प्लस बी आहे, इथं अँगल हा पूर्णपणे वेगळा आहे, ह्या दोघांच्या मध्ये कोणतंही ऑपरेशन पॉसिबल नाही. सिमिलरली इथं पण कॉस ऑफ एक्स मायनस बी, इथं पण कॉस ऑफ एक्स मायनस बी, अँगल समान आहे, त्यामुळे हा कॉस आणि हा कॉस एकमेकाला कॅन्सल होतोय, बरोबर. साईन ऑफ ए प्लस बी इथं आहे असं राहतोय. सो साईन ऑफ ए प्लस बी इथं आहे असं राहिला, हे दोन्ही एकमेकाला कॅन्सल झाले, आणि इथं साईन आहे आणि इथं कॉस आहे, म्हणून साईन अपॉन कॉस काय असतं, टॅन असतं. दोघांच्याही अँगल इथं समान आहेत, म्हणून मी इथं टॅन लिहिला. कॉस ऑफ ए प्लस बीला इथं हे कॅन्सल होत नाही, कारण का हे अँगल दोन्हीचे समान नाहीत. इथं ए प्लस बी आहे तर इथं एक्स मायनस बी आहे, बरोबर. सो नाव ॲट द नेक्स्ट स्टेप आय एम गेटिंग लाईक दिस, टॅन ऑफ एक्स मायनस बी इंटू कॉस ऑफ ए प्लस बी प्लस साईन ऑफ ए प्लस बी डी एक्स. नाव बघा, द नेक्स्ट स्टेपला आपण काय करतोय, सेपरेट सेपरेट इंटिग्रेशन, इंटिग्रेशन ऑफ दिस फर्स्ट टर्म टॅन ऑफ एक्स मायनस बी इंटू कॉस ऑफ ए प्लस बी डी एक्स प्लस इंटिग्रेशन ऑफ दिस सेकंड टर्म साईन ऑफ ए प्लस बी टी एक्स, राईट. नाव ॲट द नेक्स्ट स्टेप बघा, कॉस ऑफ ए प्लस बी, ए आणि बी दोन्ही कॉन्स्टंट आहेत. सर ए प्लस बी, कॉस ऑफ ए प्लस बी टोटल टर्म काय झाली, कॉन्स्टंटच झाली ना. ए आणि बी दोन्ही टर्म कॉन्स्टंट आहेत, मग त्यांचा कॉस काय असणार, कॉन्स्टंटच असणार. आणि कॉन्स्टंट आपण काय करतो, इंटिग्रेशनच्या एक्झाम्पलमध्ये इंटिग्रेशन साईनच्या आपण बाहेर लिहितो, म्हणून मी तर काय केला, कॉस ऑफ ए प्लस बी इंटिग्रेशन साईनच्या बाहेर लिहिला. आत काय राहिलं माझा, फक्त टॅन ऑफ एक्स मायनस बी प्लस इंटिग्रेशन ऑफ साईन ऑफ ए प्लस बी डी एक्स. साईन ऑफ ए प्लस बी पुन्हा एकदा काय झाला, कॉन्स्टंटच आला ना हा पण, कारण का ए आणि बी काय कॉन्स्टंट आहेत. सो साईन ऑफ ए प्लस बी पुन्हा एकदा मी काय करतोय, इंटिग्रेशन साईनच्या बाहेर लिहितोय. आत काय राहिलं, इथं काही नाही, म्हणजे काय राहिलं, इथं वन राहिला. सो वनचं इंटिग्रेशन असतं एक्स, बघा इथं मी तर काय केलेलं आहे, एक्स इथं लिहिलेला आहे. आणि टॅन एक्सचं इंटिग्रेशन असतं लॉग ऑफ सेक एक्स, आपण काल फॉर्म्युला फॉर्म्युलेट केलेला होता. सो आय एम गेटिंग द फायनल आन्सर लाईक दिस, आय इज इक्वल टू कॉस ऑफ ए प्लस बी इंटू लॉग ऑफ सेक एक्स मायनस बी. का, तर अँगल एक्स मायनस बी आहे ना, टॅन एक्स इंटिग्रेशन असतं लॉग ऑफ सेक एक्स, तसं टॅन ऑफ एक्स मायनस बीचं इंटिग्रेशन येणार लॉग ऑफ सेक इंटू एक्स मायनस बी प्लस या वनचं इंटिग्रेशन आलं एक्स साईन ऑफ ए प्लस बी प्लस सी.
विद्यार्थी मित्र मी पुन्हा एकदा सांगतो की एक्झाम्पल्सचं प्रॅक्टिस करा. आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस मोर, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट हे मॅथमॅटिक्समध्ये पुरेपूर तंतोतंत लागू होतं. कारण का, प्रत्येक एक्झाम्पल वेगळं, प्रत्येक एक्झाम्पलची ट्रिक वेगळी. बरोबर, पुन्हा एकदा आजच्या लेक्चरमध्ये काय काय झालं ते पाहूया. सगळे आपण चार एक्झाम्पल्स पाहिले. एक्सच्या ऐवजी तर रुटेक्स, मी रुटेक्स इंटू रुटेक्स अशी ॲडजस्टमेंट केली, रुटेक्स कॉमन बाहेर काढला आणि ह्या रुटेक्स प्लस वनच्या ऐवजी टी लिहिला. आणि त्याच्यानंतर आपण एक्झाम्पल रिड्यूस केल्यानंतर अशा पद्धतीचं एक्झाम्पल आपल्याला मिळालं आणि ते टू इंटू लॉग टी प्लस सी अशा पद्धतीचं ते एक्झाम्पल आलं. रिसबस्टिट्यूट केल्यानंतर मला त्याचं फुल ॲन्सर मिळालं. ठीक आहे, नेक्स्ट एक्झाम्पलमध्ये ई रेस टू मायनस एक्सचा रेसिप्रोकल होता. क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर एक्झाम्पल माझं ह्या फॉर्मॅटमध्ये आलं. म्हणजे एक्झाम्पल ॲक्च्युली आपलं आहे हे, हिथून पुढे आपण इंटिग्रेशन सॉल्व्ह करतोय. हिथपर्यंत जे केली ते फक्त सिम्प्लिफिकेशन केलं. सो सिम्प्लिफिकेशन कसं करायचं हे सुद्धा लवकर जाणून घ्या. सिम्प्लिफिकेशन करायला यायला पाहिजे. त्याच्यानंतर आपण सबस्टिट्यूशन केल्यानंतर एक्झाम्पल आपलं सॉल्व्ह झालं. हे एक्झाम्पल जरासं ट्रिकी होतं, कारण का ह्याच्यामध्ये लवकर कळत नाही की एक्झाम्पलमध्ये फंक्शन कोणतं आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह कोणतं. ठीक आहे, इथं एक्स इंटू ई रेस्ट एक्स हे त्याचं फंक्शन आहे आणि त्याचं डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर आपल्याला हे आपल्याला काय मिळालं, त्याचं डेरिव्हेटिव्ह मिळालं. ह्याच्यामध्ये ही स्टेप लक्षातच ठेवायची. इथं असं साईडला ॲरो करून रिमेंबर असं लिहूनच ठेवा की एक्स इंटू ई रेस्ट एक्सच्या ऐवजी टी फुट करायचं. मग वन अपॉन कॉस टी म्हणजे इंटिग्रेशन ऑफ सेक टी डी टी, इथे इंटिग्रेशनचा सिम्बॉल राहिला होता आणि आपल्याला तिथं मग फाईनल आन्सर मिळालं लॉग ऑफ सेक टी प्लस टॅन टी टी. पुन्हा रिसबस्टिट्यूट केला. अँड लास्ट वन इज दिस एक्झाम्पल. ह्या एक्झाम्पलमध्ये सुरुवातीला मी मायनस बी आणि प्लस बीची ॲडजस्टमेंट केली जेणेकरून मी ह्या फॉर्म्युलामध्ये बसू शकेन. बघा, हे एक्झाम्पल पूर्णपणे युनिक आहे. आता ह्या एक्झाम्पलमध्ये जी ॲडजस्टमेंट केली ते ॲडजस्टमेंट आपण पुढच्या एक्झाम्पलमध्येच अप्लाय करतो असं नाही ना. म्हणजे प्रत्येक एक्झाम्पलची ॲडजस्टमेंट वेगळी, प्रत्येक एक्झाम्पलचं सिम्प्लिफिकेशन वेगळं. सो आय एम रिक्वेस्टिंग टू ऑल दॅट प्रॅक्टिस मोर. इन टुडेज लेक्चर वी आर गोइंग टू स्टॉप हिअर. थँक्यू.